हॅलो फ्रेंड्स, आज आपण एका फॅन्सी ब्लाउजची कटिंग आणि स्टिचिंग दोघंही बघणार आहोत. फ्रंट पार्टचा आपण नेक डिझाईन बघणार आहोत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर राणी ट्युटोरियल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर हे बघा, इथे आपण मेन फॅब्रिक घेतलंय, त्यानंतर अस्तर घेतलंय आणि इथे मी ही दोन प्रकारची लेस घेतली आहे. तर आता आपण पाहूया कटिंग. हे बघा, अस्तर आपण इथे डबल फोल्ड ठेवून घेतलंय. त्यानंतर आपण लांबी पाहूया आधी. हे बघा, तयार लांबी आहे 13.5 इंच. आपण घेऊया याच्यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा, म्हणजेच की 14.5 वर एक आपण पॉईंट देऊन घेऊया. हे बघा, त्यानंतर आपण शोल्डरकडे पाहूया. हे बघा, ब्लाउज आहे आपल्या इथे 32 इंचाचा. शोल्डर घेणार आहोत आपण इथे 5.5 इंचावरती. त्यानंतर हे बघा, मुंडा घ्यायचा आपण इथे हे बघा, मुंडा आपण 6.5 इंचचा घेतोय. नॉर्मल ब्लाउज मध्ये 32 इंचसाठी आपण 5.5चा घेतला असता, पण आपण इथे 1 इंच एक्स्ट्रा घेतोय, म्हणजेच की 6.5 इंचावरती आपण एक पॉईंट देऊया. हे बघा, ही फ्रंटची आपण कटिंग आणि स्टिचिंग बघतोय. तर हे बघा, इथून चेस्टचं मेजरमेंट टाकणार आहोत आपण. 32 इंचाची चेस्ट आहे आपली इथे. आधी आपण 8 वर एक पॉईंट देऊया. हे बघा, त्यानंतर आपण इथे एक्स्ट्रा जे घेणार आहोत ते घेणार आहोत आपण इथे एक्स्ट्रा 2 इंचावरती. हे बघा, सडनली सरळ लाईन न ड्रॉ करता आपण अर्धा इंच आत घेणार आहोत या पद्धतीने. अगदी आतल्या पोर्शन मध्ये घेऊन आपण हे लाईन ड्रॉ करून घेतली. त्यानंतर मुंडाचा आपण शेप देणार आहोत. इथे पूर्ण एकही नाही देता आपण एकलाही 2 पॉईंट कमी इथे देणार आहोत आणि त्या पद्धतीने ही गोलाई देणार आहोत. आपण पूर्णपणे आतल्या पद्धतीने आत घेऊन आपण ही लाईन ड्रॉ केली इथे. हे बघा, या पोर्शन मध्ये. हे बघा, त्यानंतर आपण कमरेकडे पाहूया. कमर घेर आहे आपल्या इथे 28 इंचाचा. त्याचंही आपण इथे चौथा पार्ट टाकून घेऊया, म्हणजेच की 7 इंचावरती. हे बघा, इथे आपण एक्स्ट्रा घेणार आहोत 2.5 इंच. 2.5 इंच आपण इथे एक्स्ट्रा घेणार आहोत. इथे आपण आधी सरळ लाईन ड्रॉ करून घेऊया. हे बघा, त्यानंतर आता इथे थोडं आपल्याला समजायचंय. हे बघा, गळा घेर घेणार आहोत आपण आधी वरती 2.5 इंचावरती. हे बघा, यानंतर शोल्डर पासून स्ट्रेट आपण घेणार आहोत 10.5 इंचावरती. इथे आपण एक पॉईंट देऊया. हे बघा, याच पॉईंट पासून आपण इथे घेणार आहोत 3 इंचावरती. हे बघा, आपण बॅकने हुक देणार आहोत, त्यामुळे सडनली इथे एक शिलाई येईल पूर्ण 6 इंचाची. त्यानंतर ह्या पोर्शन मध्ये इथे आपल्याला घ्यायचंय. हे बघा, जो आपण 2 इंच तिथे वाढवलाय, याच पोर्शन मध्ये आपल्याला सरळ 1.25 इंच या साईडला. हे बघा, 1.25 इंच या साईडला, 1.25 इंच या साईडला. दोघं साईडने आपल्याला वाढवत इथे एक टाक जायचंय सडनली या पोर्शन मध्ये. इथे असा हा टक्स जाईल. त्यानंतर ह्या टक्स पासून आपण इकडे जरा बघूया. या टक्स पासून आपल्याला सडनली प्रिन्स कट द्यायचा आहे या पोर्शन मध्ये. हे बघा, हे बघा, हा कट आपण इथे काढून घ्यायचा आहे. हे बघा, पुढे आपण गळ्याकडे पाहणार आहोत. हे बघा, गळ्याचा घेर घेणार आहोत आपण इथे फक्त 5 इंचावरती. इथे आपण हलकासा राऊंड शेप देऊन घेणार आहोत. हे बघा, या पोर्शन मध्ये आपण इथे राऊंड शेप देऊन घेतलाय. आता आपण हे हाय तसं कट करून घेऊया आधी. हे बघा, हे कट केल्यानंतर मी ते तुम्हाला थोडं समजावेन. जो पोर्शन आपण इथे वाढवलाय तोच इथे टक्स मध्ये ऍड होणार आहे. जर तुम्हाला एक्स्ट्रा शिलाई मार्जिन हवी असेल तर मिनिमम तुम्ही इथे 3 ते 3.5 इंचापर्यंत एक्स्ट्रा वाढवू शकता. पण सडनली आपण इथे एक्स्ट्रा शिलाई मार्जिन न घेता आपण जो वाढवलाय तोच याच्यात ऍड करणार आहोत. ते बघा, कटोरचे पोर्शन आधी आपण वेगळा करून घेऊया. हे बघा, कटोरचा पोर्शन एक्स्ट्रा काढल्यानंतर आपण हा टक्सही वेगळा करून घेणार आहोत या पद्धतीने. त्यानंतर आपण हा गळाही वेगळा करून घेऊया इथे.
सडनली ह्या पोर्शन मध्ये आपलं ब्लाउज आहे, अस्तर इथे कट झालंय. त्यानंतर ह्या लाईन ड्रॉ विषयी सांगेन मी तुम्हाला. जेवढी आपण ह्या साईडला एक्स्ट्रा वाढवली त्या साईडला आपण इकडे 3 इंच सरळ इथे लाईन ड्रॉ करून घेऊया, जेणेकरून टाकताना ही शिलाई आपल्याला व्यवस्थित टाकता येईल इथे या पोर्शन मध्ये. तर आता आपण मेन फॅब्रिकची ह्याच पद्धतीने कटिंग करून घेऊया.